बोलत जायचं संत कसे श्रेष्ठ आहेत. आकाशाला पायऱ्या करेल, सोन्याला सुगंध आणेल आणि खारा समुद्र गोड करेल, ही प्रतिज्ञा रावणाची. सावध राहा, आकाशाला पायऱ्या करेल, सोन्याला सुगंध आणेल, खारा समुद्र गोड करेल, ही प्रतिज्ञा रावणाची. उद्या सकाळपर्यंत पृथ्वी निक्षत्रिय पांडव करील, ही प्रतिमा प्रतिज्ञा भीष्माची. यांच्या सगळ्यांच्या प्रतिज्ञा फेल गेल्या, पण जगाला सुखी करील अशी प्रतिज्ञा संतांनी केली, ती सफल झाली. सफल. मग संत हे जगात प्रतिज्ञेमध्ये सफल आहे. झालं पहिलं वाक्य, पाच सहा वाक्य बर का, संत कसे प्रतिज्ञेमध्ये नंबर एक. दुसरं वाक्य, आशुमान आशुमान दिलीप, आशुमानची पहिली पिढी, दिलीपची दुसरी पिढी आणि भगीरथाची तिसरी पिढी. तिसऱ्या पिढीला भगीरथानं गंगा आणली, गंगा आणायला पिढ्या लागल्या तीन. तिसऱ्या पिढीला भगीरथाने गंगा आणली, पण तिच्यात आंघोळ करायला जावं लागतं. संतांनी ज्ञान गावाची गंगा प्रत्येकाच्या कंठात आणली, फक्त भजन करावं लागतं. म्हणजे यांच्या तीन पिढ्या गेल्या. आता एक यादी सांगतो, नारदाला देव मिळवायला दोन पिढ्या लागल्या, दोन जन्म लागले. नारदाला देव मिळवायला दोन जन्म लागले, ध्रुवबाळाला देव मिळवायला साडेपाच महिने लागले, परीक्षितीला देव मिळवायला सात दिवस लागले, खटवांगराला देव मिळवायला एक तास लागला आणि भीमाला देव मिळवायला एक सेकंद लागला. फायनल पुन्हा डोकं लावायचं नाही. भगीरथाने गंगा आणली, पण संतांनी ज्ञान गंगा आणली. म्हणजे संत भगीरथापेक्षा असं टचमध्ये राहायचं. तिसरं वाक्य, कुबेर श्रीमंत आहे आहे, कुबेर श्रीमंतचे श्रीमंत आहे तो कुबेराची, पण कुबेराची श्रीमंती नाश पावणारी आहे. संतांकडे शब्द नावाची श्रीमंती आहे, चंद्र सूर्य आहे तोपर्यंत शी राहणार आहे. म्हणजे संत कुबेरापेक्षा श्रेष्ठ आहे. आता आपल्याकडे श्रीमंती आहे, फ्रीज आहे, कूलर आहे, गॅस आहे, सगळं आहे, पण हरिपाठ कुठे आहे? हरिपाद नाही, ज्ञानेश्वरी नाही, काय झालंय? माणसं फक्त मरण येत नाही म्हणून जिवंत आहे. हे तर काय नाही, फक्त भात टू डेट राज. पूर्वी फक्त पुरुष फेटा बांधायची, आता महिलांनी फेटे सुरू केले. आता तुम्ही फेटे बांधा, आम्ही नऊवार घेतो. माझं काय, येड्याचा बाजार झाला सगळा. पुरी निघाला पॅन्ट शर्ट, आम्ही घेतो गाऊन. म्हणत काय, घेतो ओढण्या नावळी तो मुंडकी. आता काय कसं राहायचं? अहो मारा ते नाही चालत, ते थोड्या दिवस चालत, ते लई दिवस चालत नाही. आणि जिरल्याशिवाय जिरत. ऐका, कुबेरापेक्षा संत श्रीमंत आहे. आता ऐका, सूर्य तेजस्वी आहे, प्रकाशमान आहे, पण सूर्याला अस्त आहे. संत चरित्राला असत नाही. सूर्य सूर्यापेक्षा संत तेजस्वी. चंद्र शीतला आहे, पण त्याला डाग आहे पठ्याला. शीतला आहे, पण त्याला डाग आहे. संत शीतला आहे, पण एकही डाग नाही, म्हणून चंद्रापेक्षा संत श्रेष्ठ.
गंगा पवित्र आहे, गंगा पवित्र आहे, पण तिथं आंघोळ करायला जावं लागतं. हे भजन केलं तर आपापच पवित्र आहे, आणि संतांचं नाव घेतलं तरी पवित्र होत आहे. पवित्र जी होया, मग संत पवित्र आहेत. संत चंद्रापेक्षा श्रेष्ठ आहेत, सूर्यापेक्षा तेजस्वी आहेत, कुबेरापेक्षा धनवान आहेत, हनुमंतापेक्षा बलवान आहे. आणि रामानं बांधलेल्या पुलावरून फक्त वानर गेली, तुकोबारायाने बांधलेल्या पुलावरून अखेर जग गेलं. रामानं वानर दगड टाकून पूल बांधला, पण त्याच्यावरून वानर गेले. 4,500 मांगाचा गाथ्याचा पूल तुकोबारायाने बांधला, सगळी माणसं जिवंत त्याच्यावरून गेली. हा म्हणजे हनुमंतापेक्षाही संत वीर आहेत, कुबेरापेक्षा संत श्रीमंत आहेत. अहो संत हयातच कसे आहे? चंद्रापेक्षा शीतल आहे, सूर्यापेक्षा तेजस आहे, कुबेरापेक्षा श्रीमंत आहे, भगीरथापेक्षा प्रयत्नवादी आहेत, भीष्मापेक्षा प्रतिज्ञेमध्ये श्रेष्ठ आहेत. तसेच संत नुसते चंदन आहे. आता चंदन ही उपमा का दिली? तर चंदन शीतल आहे, इथपर्यंत ठीक आहे, पण तो सगळ्यांना शीतल करीत नाही. तो दोन झाडांना चंदन शीतलता देत नाही, एक केळीला आणि एक वेळूला. म्हणजे चंदन शीतल आहे, पण त्याच्याकडे भेद आहे. संतांकडे कोणी जा, उद्धारून या. आमच्या टोळीत कोणी या, एवढी लटकवा. आणि आता पाया पडून सांगतो, काळ वाईट आलाय, जरा आमच्या टोळीत या. आता पुढं काही राहिलं नाही, राजकारण तर संपलंच. 3 महिने एकमेकाला घोडे लावले, आता एका कोंबडी कुदा द्या, आम्ही बसलो बांबू उठतील. काही राहिलं नाही. आता तुम्ही एवढी बाई गळ्यात लटकवा आणि आमच्या टोळीत या. एक वाक्य सांगू, आमच्याकडे जर तुम्ही आलात ना, श्रीमंत होणार नाही, पण समाधानानं झोपल्याशिवाय राहणार. एवढ्यात काही निडाव आणला. मी म्हणलं भजन करताय ना. ए आमच्या टोळीत या. एक खरं सांगतो तुम्हाला, एज्युकेटेड लोक आहे तुम्ही. 10 वर्षापूर्वी पांढऱ्या पिशी हा रोग होता का? नव्हता. मग जुन्या माणसांना पिशी नव्हत्या का? तुम्ही बारीक अभ्यास करा. 3 शब्द सांगतो एज्युकेटेड लोकांना. सायन्स इज ए सायन्स, गॉड इज ए गॉड, अँड नेचर इज ए नेचर. शास्त्र ते शास्त्र, निसर्ग तो निसर्ग, आणि देव तो देव. तिथून तुम्ही डोकं लावायचं नाही. तुम्ही आंब्याच्या जाती शोधू शकता, पण त्याला सीझन सोडून आंबे आणू शकत नाही. जाती शोधायला लागल तेवढ्या. मान ना जानेवारीत आंबे. तुला विद्वान आहे ना? नाही. त्याला योग्य काळ आल्याशिवाय देव आपली परमिशन त्याला देत नाही. मग मार्च फेब्रुवारीमध्ये थोडा बहर येणार, मार्चमध्ये बहर येणार, एप्रिलच्या एंडपर्यंत आंबा, मार्च एंडलाच आंबा. तुम्ही हाय फाय क्वालिटी करू शकता. गॉड इज ए गॉड अँड नेचर इज ए नेचर. कालपासून सूर्य मोठा झाला, दिवस मोठा झाला, रात्र छोटी झाली. आता इथं तुम्ही किती पुस्तकं चाळली, आणि शास्त्राबद्दल
शूर पुरुषांबद्दल आणि देवाबद्दल वादाचे मुन्ने मानण्यापेक्षा ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या लेव्हलने राहू. देवाबद्दल, संतांबद्दल, महापुरुषांबद्दल, युग पुरुषांबद्दल तुमची अक्कल तुम्ही वापरण्यापेक्षा हे त्यांचं चरित्र वाचावा, नाही पटलं तर गप बसावा, पण समाजातल्या माणसं संतुलन बिघडू नये. समाजानं नक्की ऐकायचं तरी काय काय. मागच्या महिन्यात 8 दिवस सावरकर, या आठवड्यात उठलं पुस्तक. लोकांनी नक्की काय करायचं. तुम्ही ते पुस्तक लिहू नये या मताचे आम्ही नाही, लोकांनी वाचू नये या मताचे आम्ही नाही. आम्ही ह्या मताचे आहोत का उपाधीग्रस्त समाजाला कुठेतरी शांत मनाने जगू द्या, त्याला वाया घालू नका, त्याला जगू द्या. आज प्रत्येक माणूस उपाधीने ग्रासलेला आहे. उपाधी प्रत्येक माणसाला, आम्हाला उपाधी आहे, तुम्हाला उपाधी, कुणाला उपाधी नाही. आज आमची माऊली बिचारी सकाळी लवकर उठली तरी नवऱ्याचा दबा करण्याच आहे, मुलाचा दबा करण्याच आहे, पगार कमी आहे, भागत नाही, ऍडजस्टमेंट करण्याच आहे. आज प्रत्येक तरुण पोरगा नोकरी लागलाय, पेमेंट नाही, आहे ते पेमेंटमध्ये भागत नाही. प्रत्येक माणूस असा उपाधी करत आहे, त्याला कुठंतरी संध्याकाळी निवांत घरी आलो एक 10 मिनिटं गादीवर पडून झोपू द्या. हे तुमचे पुस्तकं पेटवान, टपऱ्या पेटवान, ह्या गोष्टी लोकांपर्यंत येऊ देऊ नका. अभ्यासक्रम मंडळामध्ये समजा एखादा मुद्दा पुस्तकात गेला, आता याला जबाबदार कोण आहे? पाठ्यपुस्तक मंडळ म्हणजे निर्मिती मंडळ आणि अभ्यासक्रम मंडळ. मग या गोष्टी गावात यायची गरज काय? तुम्ही प्रिंटिंग करून पुस्तक विद्यार्थ्यांना वाटण्यापूर्वी एका तज्ज्ञ माणसानं ते पुस्तक वाचून पाहावं, त्यातल्या त्रुटी बाजूला कराव्या. जर असेल तिथं तर त्याला तिथं स्टॉप द्यावा, तो मुद्दा काढून टाकावा. योग्य जूनमध्ये पुस्तकं तुम्ही शाळेच्या ताब्यात देऊ नका. शाळेत यायचं, गुरुजीनं शिकवायचं, मग 2 दिवस शाळा बंद ठेवायची. म्हणजे तुम्ही पुस्तकं लोक बिघडाय छापी द्या का सुधराय छापी द्या? गावातलं एक तर महाराज शांती नावाची गोष्ट कोणाच्या घरात राहिली नाही. आज प्रत्येक माणसाला गरज आहे कशाची, अरे त्याला कुठंतरी बायका पोरांमध्ये संध्याकाळी कामावरून येऊन बसू द्या. बिचारा कामावरून आला, त्याची पोरगी शाळेत गेली, ती पप्पाची वाट पाहत होती. बिचारा पोरगा त्याचा रस्त्याचा जो भाव होता, गेला गेला त्या भेटला, थोड्या वेळा लगेच म्हणले चला चला मोर्चे पुस्तक भेटवायचे. तुम्हाला अरे काय अविनोद आहे, समाजाला जगू द्या झाला नीट. आणि काही जरी झालं ना महाराज, शिवाजी महाराज ते शिवाजी महाराज, तुकाराम महाराज ते तुकाराम महाराज, तिथं आपणही लई लोड घ्यायचं काय काम नाही हो. आप तुकाराम महाराज आपला बाप आहे, बस मिटलं विषय. आता एक मला एका येड्यानं परा दिवशी प्रश्न झाला, म्हणला महाराज नुसते पैसेच कमी तर कीर्तनकार लोक एवढ्या संतांनी चमत्कार केला, रेडा बोलवला, भिंत चालवली, मग आताच्या एखाद्या कीर्तनकारांना का चालू नाही? त्याला मी म्हणलं तुला बाकीचे बॉसी काय करायचे, तुला मी एकटा माझं तुला मी इथं कीर्तनात भिंत चालून दाखवतो, स्टेट सगळा कॅमेरेशनला फिरून दाखवतो, पण तू फक्त वाघ हो बसून ये ना, तुला अक्कल आहे काही? भिंत कधी चालत, चड्डीला चैन नाही, भिंत चालवायला निघला, तू चालला कुठं इकडं? तिकडे मी उडीला मॅसेज टाकन का पहा चालला का नाही म्हणलं पाहण गाथा तो गाथा ज्ञानेश्वरी ती. माणसांना शिवाजी महाराज करायची काय किंमत आहे? तू कुत्रेश तू वाघ्या नावाच्या कुत्र्याला कळले होते, माणसांनी काय कौतुक कराव? शिवाजी महाराज किती श्रेष्ठ होते कोणाला कळलं होतं? वाघ्या नावाच्या कुत्र्याला. तुकाराम महाराज किती मोठे होते दगडाला कळलं होतं? सुशिक्षितांच्या मेंदूला काय ताण द्यायचं काम आहे? काय डोक्याला खोराक करायचं काम आहे? गाथा किती श्रेष्ठ आहे हा कोणाला कळला? दगडाला कळला. माऊली किती श्रेष्ठ हे निर्जीव भिंतीला कळलं. तुमच्या मूर्ख बोलण्याला काय किंमत आहे? इकडून तरी हवा द्यायची, सोडून द्यायची लोकांना दिला. माळीत म्हणी 108च का? आम्ही 908 घालू, तुला रुत दिला. कीर्तनकार कंबर का बांधतो? तो मुंडक बांधील, तुला करायचं काय? पावलातपणाचे प्रश्न फक्त समाजामधली अस्थिरता बिघडून द्यायची. काय म्हणत एक तर कुठंतरी लोक बिचारे हॉटेलमध्ये बसून येतात गप्पा मारायला लागलेत, कुठंतरी लोक चालताना या खेमाकाला रामराम घालायला लागलेत, कुठंतरी माणसं थोडी जवळ यायला लागली ना, गोंग्या करून द्याच. कळत काय वांग नाही. लोकांनी म्हणतो डिरिंग केली काय गाजरे डिरिंग केली, त्याच्यात बाय कोण त्याला 3 वेळा लाईट बंद करून हानेली ते बोलत आता नाही नाही गॉड इज ए गॉड अँड सायन्स इज ए
बोलायचं सायन्स इज जसं काय नाही सायन्स इज सायन्स पण तुम्ही किती कॅसलला मेकअप केला मग काय ओरिजिनल आहेत का अहो नॅचरॅलिटी इज द नॅचरॅलिटी नैसर्गिक ते नैसर्गिक उगत आपलं काही बावळात सगळं जग सुधारलं जग गपचीप राहाय किती सुधरू दे लोक अजून तोंडालाच खाता तुम्ही तर उद्या असं शक्य घ्याल सूर्यावर संक्रांतीपासून सूर्य 52 मिनिटे उशिरा का उगतो कुवत जाय सूर्याची गाठ घे तिथं किलोमीटर मोड आणि मग छाप पुस्तक बावळा का तुम्ही तर उद्या निसर्गालाही तसंच कराल आंब्याची मुळी खोल किती जाती तिचकच पाणी का वडीती ज्या श्रद्धा आहेत समाजाच्या त्या टिकल्या पाहिजे त्या तोडण्याचा प्रयत्न करू नये काय माझं 10 लाख लोकांची तुकोबारावर श्रद्धा आहे न निरोप सांगता सोहळ्याला हजर तिथं तुम्ही डोकं लावायचं काही निसर्ग तो निसर्ग देव तो देव संत ते संत पुन्हा डोकं लावायचं नाही महिला मंडळ 3 गोष्टी जपून वापरा 1 पाणी जपून वापरा नैसर्गिक संपत्ती 1 दिवस धोका देणार काय म्हणते तुमचं मानव निर्मित नाही ती पाणी लाख पाणी असू द्या खडकवासला भरू द्या नाही तर उजनी भरू द्या नाही तर गावात पाणी घुसू द्या काही होऊ द्या पण नैसर्गिक संपत्ती आहे हे भीतादीनवर येऊ नका रे तुम्ही पाणी वाचवा भीती वाचवान पुरी वाचवान धरण बांध हे भीतादीनवर येऊ नका माणसांच्या मनात नेऊन घाला किती येऊन काय करतो 80 1 वाक्य समजा 40% कामं सरकारने करायची असतात आणि 60% कामं जनतेनं करायची असतात सगळं सरकारनं करायचं मग तू काय करतो असं चालतं का हकंदारी मुक्त कोणी राबवलं पाहिजे समाजाने बेटी बचाव समाजाने स्वच्छता अभियान समज या गोष्टी समाजाच्या आहे ना आता बाईला सरकारनं सांगायचं का तुम्ही फरशी पुसून घे तुला समजत नाही का तू काही काम करते का घरात हा बिचारा येऊन पाणी भरतोय कामावरून आलं तरी आहे का त्याला आराम वाघ होता लग्नाच्या अगोदर वाघ पण बिबट्या झाला बिबट्या हे तुम्हा हा विनोद नाही मारा घराची स्वच्छता आणि अंगणाची स्वच्छता प्रत्येक व्यक्तीने ठुली तर स्वच्छता अभियान यशस्वी नैसर्गिक असतो नैसर्गिक या गोष्टी मानवानं केल्या पाहिजे सरकारनं करायच्या नाही 1 पाणी जपून वापरा 2 हा विनोद आहे 2 वीज जपून वापरा 1 दिवस हे संकट येणार आज नाही उद्या नाही पण येणार कारण सगळं क्षेत्र आता कशावर अवलंबून आलंय विजेवर तुमच्या माझ्या घरातली ईच अँड एव्हरीथिंग डिपेंड्स अपॉन लाईट फ्रीज फॅन चार्जर सगळं कशावर आहे आपलं त्याला कंट्रोल करा कंट्रोल करा याचा अर्थ कमी व्होल्टेजचे बल्ब वापरा जास्त दिवस टिकतील असे वापरा आणि अनावश्यक वस्तीच्या वेळेस ती लाईट वापरू नका 3 रगा घेतो ध्यान लावून झोपतो माहिती तू कोणत्या ऋतूतला प्राणी आहे ती अंगावर 3 रगा ध्यान लावू रे बाप्या राष्ट्रगीत पाठ नाही झेंडा जवळ उभा राहिलाय झेंडा खाली घेऊन याला वर मिळायला पाहिजे हा विनोद नाही हे मुद्दे काळाशी पाणी जपूनच वापरलं पाहिजे 1 दिवस निसर्ग कोपला आणि तुम्हाला माहिती म्हणून माझ्यापेक्षा तुम्हाला अनुभव आहे यावर्षी जे आपल्याला भरपूर पाऊस झाला ना हा पावसाळ्यात नाही झाला हा अतिवृष्टीचा झाला आहे ऑगस्ट सप्टेंबर मध्ये कुठे पाऊस झाला माऊलीच्या सोहळ्यावरून लोक आल्यावर पाऊस झाला लोक विचारच करत नाही पाणी जपूनच वापरलं पाहिजे नळाला कॉक ठेवले पाहिजे तेवढ्या प्रमाणातच भरलं पाहिजे हंडा भरून दुसरीच्या वाट्यावर पाणी गेलं तरी तू का पाहते पाहिजे तू काय अधिवेशन मांडलं का तो त्यांना हा विनोद नाही कपड्याला धुवायला पाणी लागते ना आता तर धुताही नाहीत कपडे आता काय बटनाऊस कपडे सगळे 1 पाणी जपून वापरा 2 वीज जपून वापरा ही काळाची गरज 3 वाणी जपून वापरा जपून वापरा वाणी घरात जरा वयामानानं बोलत जा बोलत 15 दिवस झाले आपली पोरगी कॉलेजला जाते तिचा पासच पंची नाही ती काय भुयारातून निघते का वर्गात हा विनोद नाही हो तुम्हाला एक गरज सांगा
इंद्रकर मरणार मी मरणार नाही पाच पंचवीस वर्ष पण तुम्हाला आपलीच आठवणी येईल हा काय म्हणतो मला आता जाऊ द्या आता तुम्ही मला हलकट म्हणा बेशरम म्हणा घोडा लावा माग पुढं लावायचा तोंडावर लावा पण मी म्हणतोय सत्तेचे काय म्हणते तुम्ही दहावीच्या पोराला तुम्ही सत्तर जिपल सर येता पिढी बिघडायला कोण जबाबदारी तुम्ही सरकारला शाळेला काय नाव ठेवता तुम्हाला एकट्या मुलाला नाव ठेवायचं काय अधिकार आहे तुम्ही एकट्या शाळेला नाव ठेवायचं अधिकार काय एकटी पोरगी बिघडली आहे म्हणायचं तुम्हाला काय अधिकार आहे याच्या मागे आईचा हात आहे का नाही लबाड बोलायचं नाही आहे का नाही हा असं सावळ हा विनोद नाही ना पोर बिघडलं तुम्ही कशावर पोर सत्तर हजाराची पल सर त्या टोन गेला तो पोर दहावीला आहे बाप ना आलाय की नाही काय करील तो पर्याय नाही गाडी दिली तर काय करील काय काय तुम्ही घालवा ना डोकं दोन मिनिटं काय करील बरं गेला घरातून निघून काय फरक पडला होईल परत थोडं लांबल पण तुम्ही जर त्याला सत्तरची पल्सर आहे दहाचा त्याला मोबाईल आहे दोन अडीच हजाराचा पायात त्याच्या बुटे तो काय आला हरिभटकरी वरून त्याला शंभर खर्चायला बापान द्यायचे पेट्रोलला आता ते पोर का आला हरिभटकरी माझा घेते मोटरसायकल चाललं कुत्र्याला आणतं त्याचा बाप पिसायला आता ह्या उलटी लवत आल्यामुळे मी आता वाढदिवस साजरी करायला सुरुवात केली घरी नाही करते याला बाप नाही ना पण दहाव्या वाढदिवस यांची केक ठेवायचा चौकात त्याच्यावर सामुदायिक लघवी करायची सगळ्यांनी त्या केकवर आणि ती एकत्र करायची लघवी केक आणि एकमेकांच्या तोंडात प्रसाद म्हणून घालायचा हॅपी बर्थडे टू यू खरंय का खोटंय याला तुम्ही पोरांना जबाबदार धरता का बापाला बाबा आणि तुम्ही सगळं टॉपरा कोणावर होता सांगण्यात दोन चार कान पट्टीत चुले कुठं जाईल ते आजपासून नियम करा बरं नऊ नंतर आपल्या घरात एंट्री नाही स्ट्रिक्ट शेजारचे म्हणले माणूस की नाही तुला दत्त की काय फरक दोन दिवस उपाशी नेल्यावर तिसऱ्या दिवशी ते साडेआठलाच घरात येईल का नाही बाबत आपण उगत लाड करीत राहिलो महाराज आणि त्याचे परिणाम चांगले झाले का वाईट झाले 40 मिनिटापूर्वी आपलं वाक्य होतं तांबड्या पिशी नव्हत्या का इथं आपण 40 मिनिटापूर्वी होतो आणि पांढऱ्या पिशी का वाढतात या कारणापासून आपण बाजूला गेलो आहे का मापात एक नाही तर काय म्हणतील काही बरं अडत या जागेवर एक व्यायाम राहिला नाही दोन मसालेयुक्त पदार्थ अटॅक आता एज्युकेटेड लोक नाही ऐका अटॅक इज अ नॉट अ डिसीज अटॅक इज अ नॉट अ डिसीज इट इज अ सायकोलॉजिकल टेन्शन अटॅक हा रोग नाही आहे हा मानसिक संतुलन डॅमेज झाल्याचा परिणाम आहे अटॅक काय आहे रोग आहे आणि अटॅक कोणला येतो एवढे बसलेत ना कीर्तना तुम्हाला सर्टिफिकेट देतो मी आपलं कीर्तन ऐकून गेलेल्या माणसाला 6 महिने अटॅक येऊ शकत नाही एकटा असू तो घरी गेलो मोकळा होतो मोकळा खळखळून हसतो अटॅकच गेला अटॅक झळकट माणसाला येतो दुसऱ्याच्या दारापुढं नवीन वा पाहिली मेलं बघ मग बाकी म्हणले येणं पाहुण्याची होती ती आईला पण मिळालं ना पाहुण्याची जी माणसं मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात आणि जी गालात हसतात ती गद्दार असतात आणि विनोद नाही अटॅक काय येतो तर मानसिक संतुलन डॅमेज झालं आता अटॅकला औषध समजा तुम्हाला आपली औषधं पाळल्यानं कोणला कधीच रोग नाही एक काल काय झालं आठवू नका बस सोडून द्या तो मुद्दा आता कॉलेजला स्थापनेला पुरीनं धोका दिला देऊ दे ना स्वभाव आहे तिचा पण तिने तुला एकट्यालाच नाही दिला तिघा जणांनी फाशी घेतली तू चौथ आहे ते तीन भूत झाले तू खरी सोशील तू याला आहे का विनोद नाही काल काय झालं आठवू नका उद्या काय होईल याचा विचार करू नका आणि आज वाईट वागू नका अटॅक येऊ शकत नाही आता तुम्ही मी सगळे लहानपणी गरीब होतो होतो आपण गरीब गरीब गरीबाच्या घरात जन्माला आलो मग आपण तेच आठीत बसायचं का आपल्याला पाठी होती
तिला साटा नव्हता, कमराला पट्टी नव्हती, करगुट्याला लाकूड होत, दप्तराची पिशवी काय खताची गोण होती, आणि तिच्यात काय दप्तर होत का, कौठ बोर चिचा, शाळा सुटली तर पळायचं कसं, एका दप्तराला एक हात चिंडीला, अंडरपॅन्ट नवी होत नव्हती, अख्खा मोकळा कार्यक्रम नवी होत होत नाही. जाऊ द्या महाराज, आपल्या घरात गरिबी होती पण आईबापाच्या विचाराची श्रीमंती होती. आज आपली आई बाप जर श्रीमंत नसते तर आपण एम्बिनेशन मध्ये कामालाच नसतो, हे ध्यानात ठेवा. त्यांनी तेव्हा आपल्याला फटकवलंय, त्यांनी तेव्हा शिस्त लावली, त्याचं फळ आपण आज भोगतोय. आणि तेव्हा जर त्यांनी आपल्याकडे आपल्या पोरांसारखं दुर्लक्ष केलं असतं, आपण केलंय तसं, संपला होता विषय. तुम्ही मी गाडी घेण्यात यशस्वी झालोय, बंगला बांधण्यात यशस्वी झालोय, पण चांगल्या मुलाचा बाप होण्यामध्ये आपण नापास झालोय. आपल्या बापानं गाडी घेतली नाही, घड्याळ घेतलं नाही, पण सुटी जागणाऱ्या पोराचा बाप होण्याचं भाग्य आपल्या बापाला लागलं. आजही आपल्या बापाने जरी वडील आपले गेले तर मुलाला मिळणारा पगार, त्याच्या कुटुंबातलं हसू पाहिलं, तो स्वर्गातून सुद्धा आशीर्वाद देणार. अरे अडाणी बाप होता आपला, पण गुरुजीला सांगायचा मेला तरी चालेल, हाणायचा शिकला पाहिजे. अहो भोळी आई असायची, अहो भोळी आई गुरुजीला देव मानायची बिचारी, आणि डोक्यावर पाठी हंडा घेऊन पाण्याला चालीन, गुरुजी जर पडून आला ना, काय भाषा असायची आईची, काय भाषा असायची. भाऊ आम्हाला गरिबी गेले पण माया पोर होती वेळ, एवढं मी तुझी भीत होणार कधीच, त्याला अपुरं पडून जाणार, तुला जेवढं हणता येईल तेवढं हण, पण माझं पोरग तेच सगळे अधिकारी आज एम्बिनेशन मध्ये येत. तुमच्या छातीला जो कंपनीचा बिल आहे ना, हे सगळी आईबापाची पुण्य आहे. आता एक दोन सासऱ्यांच्या पुण्यावर असतील, एवढा माल सांभाळ मी तुला कामाला लावू, तुम्हा तर काय झालं नाही, तुम्ही पागल सुद्धा सांभाळतो, जॉईंट कर बो. हा विनोद नाही मला, पण ही सगळी पुण्य आहे कुणाची, आणि आपल्याला हेच करता आलं नाही नेमकं, तुम्हाला मला सगळं करता आलं पण मुलांवर संस्कार करता आले नाही, त्याच्यामुळे आपण सगळे नापास झालेली माणसं. जर चांगलं फटकावलं ना, पोरगं काहीच करत नाही, एक माटेक त्याच्यामुळे येतो, बोलत नाहीत माणसं.